विजन टीम मधली तुमची एक फॅकल्टी मेंबर. सध्या आपण लॉकडाऊन पिरियड मध्ये आहोत, तर या वेळामध्ये काय करायचं तर हा एक प्रश्न बऱ्याच जणांसमोर असेल. पण मला माहिती आहे की हा प्रश्न तुम्हाला पडलेला नसणार आहे, कारण विजन सोबत तुमचा अभ्यास अगदी व्यवस्थित सुरू असेल आणि मला खात्री आहे की तुम्ही सेल्फ स्टडी सुद्धा करत असाल. पण आता एनिवे आपण 24/7 घरातच आहोत, तर या वेळामध्ये आपण अभ्यासासोबतच इतरही बऱ्याच गोष्टी करू शकतो. अगदी लहानपणापासून आपल्याला बरेच छंद असतात, पण पुढे शाळा कॉलेज तर याच्यामध्ये हे छंद कुठेतरी मागे पडतात. तर आता आपल्याकडे वेळ आहे की आपण आपले छंद पुन्हा जोपासू शकतो. इव्हन आपण बऱ्याच नवीन गोष्टी सुद्धा शिकू शकतो की ज्याच्यामधून आपल्याला आपले स्किल्स समजतील आणि आपण स्वतःला अजून चांगल्या पद्धतीने डिस्कवर करू शकतो. तर हेच लीना मॅमनी दिलेलं डिस्कवर युअर सेल्फ चॅलेंज मी ऍक्सेप्ट केलंय. मला लहानपणापासूनच कुकिंगची आवड होती आणि मी बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करत असते. सध्या संपूर्ण जगामध्ये कोरोनाचा अगदी धुमाकूळ आहे आणि या परिस्थितीमध्ये आपण फिजिकली आणि मेंटली स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी आपण योगा, मेडिटेशन तर ह्या गोष्टी तर करणं आवश्यकच आहे, पण त्याचसोबतच आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी आपला जो डाएट आहे तो अगदी प्रॉपर असणं गरजेचं आहे. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की आता आपण 24/7 घरातच आहोत, तर त्याच्यामुळे आपल्याला रोज काही फ्रेश भाज्या मिळत नाहीये. त्याच्यामुळे जास्तीत जास्त कडधान्य आपल्याला खावी लागतात, पण रोज रोज तीच कडधान्य आणि त्याच उसळी खाऊन सुद्धा बोर होतं. तर त्याच्यामुळे आज मी कडधान्याची एक वेगळी कोशिंबीर ट्राय केली आहे, तर तीच तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये मी मोडालेले मूग, मटकी, हरभरा आणि मसूर घेतलेले आहे. आणि तुम्हाला हे सगळे कडधान्य कच्चे आहेत, पण तुम्हाला जर कच्चे कडधान्य नको असतील तर तुम्ही ते थोडेसे बॉईल करून घेतले तरी चालेल. आणि जी प्रोसिजर आहे तर ती अगदी सिंपल आहे. हे जे सगळे कडधान्य आहेत तर ते आपल्याला एकत्र एका बाउल मध्ये घ्यायचे आणि मग त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला जो कांदा आणि टोमॅटो आहे तर ते सुद्धा मिक्स करणार आहे. हे सगळे आपण एकत्र केले कडधान्य आणि त्याच्यामध्ये हा टोमॅटो आणि कांदा आपण घालू. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की आपले जे कडधान्य आलेले मोड आलेले जे कडधान्य असतात तर त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतात की जे आपल्या बॉडीसाठी आवश्यक आहेत. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर त्या मी एकत्र केल्या. अगदी बारीक चिरलेली जी कोथिंबीर आहे ती सुद्धा मी याच्यात घातली. आणि मग आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार लिंबू आणि थोडस मीठ घालणार आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला एकत्र करायचे आणि आपली ही जी इंटरेस्टिंग कोशिंबीर आहे तर ती तयार होईल. ओके, आणि आता ही जी कोशिंबीर आहे तर ती तुम्ही तुमच्या रोजच्या जेवणामध्ये सुद्धा घ्या की जेणेकरून तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये प्रोटीन मिळतील आणि तुमची इम्युनिटी सिस्टीम वाढायला मदत होईल. ओके, आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा चाट मसाला सुद्धा घालू शकता. ठीक आहे, तर अशी ही एक इंटरेस्टिंग ही जी कडधान्यांची कोशिंबीर आहे तर ती तयार होईल. सो हॅव अ गुड डे. Stay home, stay safe. Thank you. Bye.